माय सेल्फ पार्थ खटावकर. मी आज सेट्स इन पायथॉनबद्दल सांगणार आहे. त्याचं काहीतरी इंट्रोडक्शन. इन मॅथमॅटिकली फॉर्म सेट इज कलेक्शन ऑफ एलिमेंट्स बट इट इज नॉट इन ऑर्डर फॉर्म, इट इज इन रँडम फॉर्म. म्हणजे सेट्स हे कलेक्शन ऑफ एलिमेंट्स आहेत, पण ते कसेही पण असतात, ऑर्डरप्रमाणे नसतात, ते रँडम येतात. इन पायथॉन सेट इज अ डेटा टाईप अँड सेट इज सिमिलर टू मॅथ्स. दॅट इज सेट इज इन अनऑर्डर कलेक्शन ऑफ एलिमेंट्स. तसंच एलिमेंट्स कधी ऑर्डरप्रमाणे नसतात. द एलिमेंट्स इज सेट कॅन बी डुप्लिकेट. द एलिमेंट्स त्यात ते कधी डुप्लिकेट होऊ शकत नाही, ते सिंगलच राहतात. द एलिमेंट्स इन सेट्स आर immutable but whole set is the mutable. That is, we can add or remove elements after creation of set. एलिमेंट्स सेट्स मधले एलिमेंट्स हे इम्युटेबल असतात, पण पूर्ण सेट हा म्युटेबल असतो. There are no index attached to any elements in the set. That is, set does not support indexing or slicing operation. सेट फंक्शन हा इंडेक्सिंग आणि स्लाइसिंग ऑपरेशन सपोर्ट नाही करत. फॉर एक्झाम्पल, सेट इज इक्वल टू 8, 9, 100, 20 हे झाले सेट. आणि सेट 1 दुसरा 20, 100, 8, 9 हे सेट म्हणजे कर्ली ब्रॅकेट ओपन आणि क्लोजमध्ये जे येतात ते सेट्स. क्रिएटिंग अ सेट इन पायथॉन. A set is created using set function curly bracket open close or placing the elements within curly bracket open and close and element is separated by comma. म्हणजे हे सेट फंक्शन कर्ली ब्रॅकेट ओपन आणि क्लोज करून बनवलं जातो. त्यातले जे एलिमेंट्स असतात ते सेट्स असतात आणि कॉमन आपण त्याला प्रत्येकाला सेपरेट करू शकतो. फॉर एक्झाम्पल, एस इज इक्वल टू जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे प्रिंट हे झाले सेट्स. हे कॉमा आपण सेपरेट केले त्याला. नोट, सेट एलिमेंट्स मस्ट बी अ टाईप ऑफ इम्युटेबल डेटा टाईप, नंबर, टपल अँड स्ट्रिंग्स. सेट्समधले एलिमेंट हे इम्युटेबल असावे डेटा टाईप, जसे की नंबर, टपल आणि स्ट्रिंग्स. सेट कॅन नॉट स्टोअर म्युटेबल एलिमेंट्स. तेच सेट म्युटेबल एलिमेंट्स घेत नाही. एक्झाम्पल, ए सेट इज इक्वल टू 10 नंबर 10 to 5 स्ट्रिंग हॅलो आणि हे टपल 20, 40 हे पहिलं टपल दुसरा नंबर. प्रिंट एस एरर बिकॉज सेट एलिमेंट म्युटेबल टाईप. लिस्ट इज नॉट अलाउड इन सेट बिकॉज इट इज म्युटेबल टाईप. सॉरी, हे लिस्ट होती, ते लिस्ट हे अलाउड नाही करत सेट. सेट इज इक्वल टू 10, 20, 30 ही स्ट्रिंग हॅलो हे नंबर फ्लोटमध्ये. याचं आउटपुट येणार हाय तसंच येणार ते, कारण की हे पूर्ण सगळे आहेत हे व्हॅलिड व्हॅलिड. आणि एक्झाम्पल 3, एस इज इक्वल टू पायथॉन 10, 20, 30, 50 प्रिंट नाही होणार. याचं आउटपुट नंतर का तर एरर बिकॉज इन सेट इज नॉट अलाउड. हा सेट नाही आहे अलाउड सेटमध्येच. ॲक्सेसिंग व्हॅल्यूज इन सेट्स. वी कॅन नॉट ॲक्सेस इंडिव्हिज्युअल एलिमेंट्स इन सेट. वी कॅन ॲक्सेस ऑल द एलिमेंट्स टुगेदर युझिंग लूप्स. हा सिंटॅक्स फॉर वेअर अंडरस्कोर नेम इन सेट. आणि आपण जर काही दिलं कोड खाली, एक्झाम्पल, सेट इज इक्वल टू मंडे, ट्यूजडे, वेनसडे, थर्सडे, फ्रायडे, सॅटर्डे प्रिंट NM इन एस. हा NM हा प्रत्येक डे स्टोअर करून तो एक खाली लिस्ट करत जाणार. ओके, थँक्यू. काही क्वेश्चन कोणाला नाही आहे? थँक्यू.